आपल्या आयुष्यातले किती आठवणी या घराशी निगडीत आहेत. आता ह्याच आठवणी मनात जपायचे. नुसत्या जपायच्या नाही, या आठवणी जाताना आपल्या मनात साठवून घेऊन जायच्या. कस काय ते रणवीरला आणि ते नताशाला तुमच डाऊट तर आलं नाही ना? नाही आला. उलट त्यांची खात्री पटली आहे की मी तुमच्याशी गद्दारी करून त्यांच्यासाठी काम करतोय. ते असंच समजत राहणार असं काहीतरी करा म्हणजे झालं. समजलं का? पप्पा विचारते रणवीर राजेश शिर्के, तुला वाटलं की ते गेम फक्त तेच खेळू शकत म्हणून रंगाला हे डस्ट लावून अखाडा गाजवणार हे लिंगप्पा, त्याच्याशी त्याचं पहिलं ओळख झालं नाही का? देव्यानी इशी दूरी ठेव. जो झुणका भाकर आहे गरीबाची, दोघे जण खा जा. कशाला पायव कशी बोलते? ध्याने लागत काय पर के होत का? आम्ही एवढं घेऊन जाजो आणि तिथं घर लावशील का काय करशील? स्वयंपाक करत बसशील काय? घेशी तर येऊ आम्ही. येतो. बहिणी एक बोलू? बोल ना. नाही म्हणजे माझं बोलणं पटलं नाही तर मी तुमच्या सुखामध्ये मिठाचा खडा टाकते, असं जर समजणार नसाल तर बोलते. बहिणी देऊ आणि विक्रमने नवीन घर घेतलं म्हणजे त्यांचा संसार सुखाचा होणार आहे का? रणवीर राजे आणि विक्रम मधला वाद तुम्ही एवढ्यात विसरलात? हे कुठे घेऊन झालंय? सगळे मागच्या बाजूला. अरे असं काय करतोस, लागतील खुर्च्या आपल्याला आणि नवीन आहेत त्या विक्रम. त्या 200 रुपयांच्या खुर्च्या तू आपल्या 50 लाख रुपयांच्या बंगल्यात ठेवणारस? 50 लाख रुपयांचा बंगला आणि 200 रुपयांच्या खुर्च्या तूच घेऊन आलाय, त्यामुळे माझ्यासाठी या दोन्ही गोष्टी तितक्याच आणल्या. कळलं तुला? नेऊन ठेव आतमध्ये. ते दोघे कुठेही राहायला गेले ना तरी रणवीर राजे शिर्के त्यांची पाठ सोडणार नाही. अभिलाषा अगं असं नको बोलूस. अहो खरं तेच बोलतेय. आता साक्षीचंच घ्या ना, हजारो मुलं परीक्षेला बसतात, त्यातले 200-200 पास होतात, त्यातले सुद्धा 50% इंटरव्ह्यूला पास होतात आणि जागा किती असतात? 10 ते 15. आता एवढ्यांमध्ये आपल्या साक्षीचा निभाव लागणार आहे का? तुम्ही जरा विचार करा ना. अभिलाषा मला फक्त एकच कळतं, माझी साक्षी नक्की पोलीस ऑफिसर होणार. तुम्ही म्हणताय ना तर आपण धरून चालू की साक्षी पोलीस ऑफिसर होणार. पुढे काय? देऊप्रमाणे साक्षीचंही लग्न होईल असं तुमचं स्वप्न असेल, हो ना? अहो पण त्यासाठी तिने त्या अतिरेकेला विसरायला हवं ना. स्वप्न बघण्यापासून आपण कोणाला अडवू शकत नाही. फुकटात स्वप्न पाहायला मिळतात म्हणून प्रत्येक जण वाटतेल तशी स्वप्न पाहायला मोकळा. गाणे नवे सूर वाऱ्याचे, हात हाती साऱ्यांचे. गाणे नवे सूर वाऱ्याचे, हात हाती साऱ्यांचे. हो भूल भुलैया कुठला कुठले ही रसते, आपल्या पाशी येईल जे आपले हसते. आपल्या पाशी येईल जे आपले हसते.